कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. 10वीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. 10वीचा निकाल शुक्रवारी लागणार आहे, त्यामुळे आता निकालाची प्रतीक्षा संपली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाद्वारे पुणे, नागपूर, औरंगाबाद, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या 9 विभागीय मंडळांमार्फत माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा घेण्यात आली. गेल्या आठवड्यात इयत्ता 12वीचा निकाल लागला होता. तेव्हापासून 10वीच्या निकालाकडे विद्यार्थ्यांचे डोळे लागले होते. विद्यार्थ्यांना विषयनिहाय गुण संकेतस्थळावरून उपलब्ध होती. निकालाची प्रिंट देखील घेता येईल. परीक्षेच्या उत्तरपत्रिकेचं पुनर्मूल्यांकनासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून म्हणजेच वेबसाईटवरून करण्यासाठी प्रथम उत्तरपत्रिकेची छायाप्रत घेणं अनिवार्य आहे. ही छायाप्रत मिळाल्याच्या दिवसापासून कार्यालयीन कामाच्या 5 दिवसात फी भरून संबंधित विभागीय मंडळाकडे विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक आहे. ज्या विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकेचं पुनर्मूल्यांकन करायचं असेल त्यांनी अधिक माहितीसाठी संबंधित विभागीय मंडळाकडे संपर्क साधावा असं आवाहन मंडळानं केलं. आता हा निकाल तुम्ही कुठे पाहू शकता तर पुढे दिलेल्या लिंकवर तुम्ही हा निकाल पाहू शकता. कोकणातून 10वीच्या परीक्षेसाठी रत्नागिरी विभागातून 19,199 तर सिंधुदुर्गातून 9,269 विद्यार्थ्यांनी 10वीची परीक्षा दिली होती. 12वी प्रमाणे आता 10वीत देखील कोकण विभाग कशी कामगिरी करतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.